अहो मंडळी, पहा हा ढोकळा सोनेरी रंगाने नटलेला, जाळीदार पोताने सजलेला, हाताने हलकासा दाबला तरी पुन्हा फुलून वर येतोय. पण असा परफेक्ट जाळीदार ढोकळा प्रत्येकाच्या हातचा का होत नाही? फक्त एका छोट्याशा चुकीमुळे अनेकांचा ढोकळा कडक, चिवट किंवा बसलेला होतो. म्हणूनच आज मी तुम्हाला हलवाई स्टाईल अगदी मऊसूत जाळीदार ढोकळा बनवण्याची खास ट्रिक सांगणार आहे. आणि व्हिडिओमध्ये शेवटी मी अशी एक खास टिप शेअर करणार आहे, ज्यामुळे तुमचा ढोकळा दुसऱ्या दिवशी सुद्धा तितकाच मऊ आणि रसाळ राहील. चला तर मग बेसन ढोकळा बनवायला सुरुवात करूया. मस्त असा जाळीदार स्पॉन्जी हलवाई स्टाईल बेसन ढोकळा बनवण्यासाठी एका मिक्सर ग्राइंडर मध्ये हे आपण 1.5 वाटी बेसन पीठ घेत आहोत. सोबतच यामध्ये 2 चमचे साखर, चवीनुसार मीठ, 3 हिरव्या मिरच्या, 1 इंच आल्याचा तुकडा, पाव टीस्पून हळद, 1 टीस्पून हिंग, 2 चमचे लिंबाचा रस आणि ज्या वाटीने आपण बेसन पीठ घेतलेलं होतं ना, त्याच वाटीने हे 1 वाटी पाणी घालायचं आहे. हे सर्व मिश्रण चांगलं ब्लेंड करून घ्यायचं आहे. तुम्हाला माहितीये, ढोकळा मऊ न होण्याचं मुख्य कारण म्हणजे बॅटरची योग्य कन्सिस्टन्सी नसणं. बॅटर ना खूप घट्ट ना खूप पातळ हवं. ही रिबन सारखी कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे. हे ढोकळ्याचं बॅटर आता एका भांड्यात आपण काढून घेऊयात. हे बॅटर 10 मिनिटं झाकून ठेवायचं. ज्या ताटात किंवा स्टीमरच्या भांड्यात आपण ढोकळा बनवणार आहोत त्याला तेलाने छान ग्रीस करून घ्यायचं आहे. त्यानंतर या ढोकळ्याच्या बॅटर मध्ये 3 चमचे तेल घालून ते विस्करणे किंवा चमच्याने चांगलं फेटून घ्यायचं आहे. हा ढोकळा अधिक मऊ होण्यासाठी आपण यामध्ये तेल घालत असतो. या ढोकळ्याला मस्त अशी आंबट चव आणण्यासाठी यामध्ये 1 टीस्पून सिट्रिक ऍसिड बारीक करून घालायचं आहे, म्हणजे ते या बॅटर मध्ये व्यवस्थित मिक्स होईल. आता आली आहे सर्वात महत्वाची स्टेप. वाफायला ठेवण्याच्या अगदी आधी बॅटर मध्ये घालूया इनो. इनो घातल्यानंतर लगेच वरून 2 चमचे पाणी घालायचं आहे आणि हलक्या हाताने एकाच दिशेने चांगलं मिसळायचं आहे. पहा, बॅटर कसं फुलायला सुरुवात झाली आहे. आता तेल लावलेल्या ताटात हे बॅटर ओतायचं आहे. हे बॅटर तयार करण्यापूर्वीच मी पाणी हे गरम करायला ठेवलं होतं. हलक्या हाताने टॅप करूया. गरम वाफेवर 15 ते 20 मिनिटे हा ढोकळा छान शिजू द्यायचा आहे. हलवाईची सर्वात मोठी ट्रिक म्हणजे इनो घातल्यानंतर 1 सेकंदही वाया न घालवता बॅटर लगेच गरम स्टीमर मध्ये ठेवणं. यामुळे तयार झालेली हवा बॅटर मध्ये चढकते आणि ढोकळा सुंदर जाळीदार फुलतो. 15 मिनिटांनंतर पहा किती सुंदर जाळीदार, मऊ आणि स्पॉन्जी ढोकळा तयार झाला आहे. सुरी किंवा टूथपिकने तुम्ही हे चेक करू शकता की ढोकळा झालेला आहे की नाही. ती जर स्वच्छ बाहेर आली तर समजायचं ढोकळा तयार आहे. आणि ओलसर पीठ जर लागलं ना तर आणखी 2-3 मिनिटे वाफवून घ्यायचं आहे. हा ढोकळा आता छान थंड होऊ द्यायचा आणि त्यानंतरच मग त्याचे पीस करायला घ्यायचे. तोपर्यंत ढोकळ्यासाठी मस्त अशी तिखट चटपटीत फोडणी तयार करूयात. त्यासाठी एका कढईमध्ये 2 चमचे तेल घालून ते चांगलं गरम झालं की मग 1 चमचा मोहरी आणि 1 चमचा जिरं हे छान तडतडू द्यायचं आहे. त्यानंतर यात कढीपत्ता आणि ह्या 9 हिरव्या मिरच्या अशा प्रकारे मधून कट करून घालायच्या आहेत. मध्यम आचेवर ही फोडणी छान तडतडली की मग यामध्ये 1 चमचा साखर घालून ती हलकीशी मिक्स करून घ्यायची आहे. मग यात 1 टीस्पून हिंग आणि 1/2 टीस्पून मीठ घालून थोडंसं परतून घेतलं की यात 1 वाटी पाणी ऍड करायचं. हीच आहे ती हलवाई स्टाईल स्टेप. फोडणीला बघा मस्त अशी खळखळून उकळी आली आहे. आता गॅस बंद करायचा. इकडे आपला हा ढोकळा बघा. सुरुवातीला सुरीच्या साह्याने ढोकळ्याच्या कळा मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला हवे तसे पीस कट करून घ्यायचे आहेत. हे बघा अशा प्रकारे एक तुकडा आपण काढूयात. निघताना बघा किती पटकन आणि सहज निघतोय. प्लेटला खाली कुठेही चिकटला नाहीये. फोडणीतील हे पाणी ढोकळा अधिक मऊ आणि रसाळ बनवतो. हे गरम फोडणी कोमट ढोकळ्यावर ओतली की रस पटकन मुरतो. असा गरमागरम ढोकळा टेबलावर आला की कुणाला बोलावं लागत नाही. फक्त प्लेटचा आवाज होतो आणि घरभर हास्य, गप्पा आणि समाधान पसरतं. म्हणूनच ही रेसिपी फक्त बनवण्यासाठी नाही तर तुमच्या माणसांसोबत जगण्यासाठी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि हो, आपल्या आस्वाद किचन मराठीला सबस्क्राईब अवश्य करा.